गेल्या 12 दिवसापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, परंतु त्या अधिवेशनामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही ठोस सरकारने निर्णय घेतलेला नाही। कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, अक्षरशः शेतकरी या राज्यामध्ये आत्महत्या करत आहे। आणि दुसऱ्या बाजूने हे सरकार मात्र नको त्या घोषणा करून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे राज्य सरकार या ठिकाणी करत आहे। लाच वाढली पाहिजे या लोकप्रतिनिधींना। आम्ही आज सकाळपासून या ठिकाणी या मशानभूमीमध्ये 40 ते 50 शेतकरी येऊन या ठिकाणी आम्ही गळफास आंदोलन चालू केलं आहे। या सरकारला आमची एकच विनंती आहे की जर या राज्यातला शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर तात्काळ या सरकारने या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कापूस सोयाबीन आणि कांद्याच्या भावावर या अधिवेशनामध्ये चर्चा झाली पाहिजे। अजून शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळाल्याने तात्काळ ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली पाहिजे, पीकम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले पाहिजे। आणि त्याचबरोबर अनेक मागण्या या शेतकऱ्यांच्या ठिकाणी आहेत त्या संदर्भामध्ये, आणि शेतमजुरांसाठी या महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारने स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करून ज्या पद्धतीनं दिल्ली मुंबईमध्ये कामगारावर सुविधा भेटतात त्याच पद्धतीच्या सुविधा शेतमजुरांना भेटल्या पाहिजेत। या ठिकाणी आम्ही गळफास आंदोलन चालू केलं आहे। जर का 12 तासांमध्ये या अधिवेशनामध्ये या सरकारनं जर शेतकऱ्याच्या आणि मजुराच्या संदर्भात मध्ये काही चर्चा ठोस निर्णय घेऊन निर्णायक भूमिका जर घेतली नाही तर आम्ही मात्र गळफास घेतल्याशिवाय, आम्ही आमची जीवनयात्रा संपवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही। हा संकल्प आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी आणि मजुरांनी या ठिकाणी केलेला आहे।